2 3 1 2 3 mic testing. So hey guys, welcome back to my channel. My name is Pranav and this is Sketch Pranav. तर मित्रांनो, आज आहे रविवार. मी जसं की तुम्हाला सांगितलं होतं, आठवड्यातून 2 व्हिडिओ येणार आहेत आपले, कारण की कॉलेज असतं प्लस घराचं काम वगैरे असतं. सो मला ते जमत नाही आणि त्यात अजून एक भर पडली की आजारी. सो तुम्हाला दिसत असेल गाल जरा सुटलेले वगैरे, ते खोकून झालेत. सो डोंट वरी. देन आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आर्टलाइन स्टेडलर पेन्सिल, अप्सरा पेन्सिल या 3 पेन्सिलचं कंपॅरिझन विथ ॲडव्हान्टेजेस अँड डिसएडव्हान्टेजेस तुम्ही कधी केव्हा आणि कसं कुठे कुठे वापरू शकता हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघावा अशी माझी इच्छा. आणि जर तुम्ही इंस्टाग्राम मला फॉलो करत नसाल तर मला नक्की फॉलो करा. मी तिथे वेगवेगळे स्टोरीज अँड पोस्ट अपलोड करत असतो, जे की मी कधी कधी यूट्यूबला सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे नक्की मला इंस्टाग्राम फॉलो करा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सो गाइस, फर्स्ट ऑफ ऑल आपण चालू करूया सगळ्यात चीप पेन्सिल आणि इझिली अवेलेबल होणारी, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होणारी पेन्सिल म्हणजेच की अप्सरा. तर अप्सरा पेन्सिलचा ॲडव्हान्टेज काय आहे, तर ही इझिली मिळते. इझिली तर मिळतेच, पण ही सगळ्यात स्वस्त सुद्धा आहे पेन्सिल आणि बिगिनर सुद्धा खूप चांगली आहे. बिगिनरसाठी खूप चांगली पेन्सिल आहे अप्सरा पेन्सिल्स. अप्सराच्या सगळ्या ग्रेड येतात, HB पासून 10B पर्यंत किंवा 2H पासून जवळजवळ 8H 2 कोट मिळतात. मे बी 6H पर्यंत तरी मला मार्केटमध्ये भेटत होती आउटलूजमध्ये. सो देन नेक्स्ट आहे आर्टलाइन पेन्सिल. ही पेन्सिल सौरभ जोशी आर्ट सुद्धा वापरतात. देन बाकीचे जे आर्टिस्ट आहेत, मला नाव लक्षात येत नाही लवकर, सॉरी, बाकी जे आर्टिस्ट आहेत ते सुद्धा ही पेन्सिल खूप वापरतात, कारण की हे पेन्सिल चीप आहे. त्यामुळे क्वालिटी प्रीमियम म्हणता येणार नाही, प्रीमियमच्या आणि लोच्या मध्ये आहे, एकदम मिडलला. सो याची क्वालिटी तर खूप चांगली आहे. आणि याची आर्टलाइनची 10B पेन्सिल मला सगळ्यात डार्क वाटते, एकदम डार्क तर ती वाटते. चारकोलपेक्षा जरी म्हणलं ना तरी ती डार्क वाटते आर्टलाइनची 10B पेन्सिल. ह्या पेन्सिलबद्दल म्हणायचं झालं तर सॉफ्ट आहे. काय पेन्सिल डिफेक्ट असतात. माझ्याकडे 3 बॉक्स आहेत आता सध्या, त्यातले मी 2-3 पहिले वापरलेत आणि हे 2 म्हणजे 5 मागवलेले ॲमेझॉनवरून. जर तुम्हाला बाय करायचे असतील तर या 3 पेन्सिलची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही करायचे असतील बाय करू शकता. या आर्टलाइन पेन्सिल अकलूजमध्ये मिळत नाही मार्केटमध्ये, आणि ही स्टेडलर पेन्सिल सुद्धा मिळत नाही. मी ह्या दोन्ही ऑनलाईन मागवलेल्या आहे, प्लस ही पेन्सिल मार्केटमधून घेतलेली. मी ही पेन्सिल जवळजवळ जेव्हा मी स्केचिंग स्टार्ट केलं एक 7-8 महिन्यापूर्वी, तेव्हा ही पेन्सिल वापरत होतो. बट नाव आता सगळे आर्टवर्क्स जे आहेत, म्हणजे युट्यूबवरचे असतील किंवा इंस्टाग्रामवर पोस्ट करायचे असतील किंवा जे कमिशन वर्क्स असतील थोडेफार, त्यात ही पेन्सिल प्लस ही पेन्सिल दोन्ही सुद्धा पेन्सिल वापरतो. याची कॉस्ट अराउंड तुम्हाला 90-110 जास्तीत जास्त पर्यंत जाईल. ओके. देन नेक्स्ट आहे प्रीमियम पेन्सिल, स्टेडलर ब्रँडची प्रीमियम पेन्सिल आहे. ओके. ह्या पेन्सिल बद्दल सांगायचं झालं तर ही पेन्सिल खूप महाग म्हणावं लागेल, कारण की आर्टिस्टलाच माहित असतं की एखाद्या पेन्सिलची व्हॅल्यू काय आहे आणि ती पेन्सिल काय करू शकते. सो त्याला ती किंमत वर्थित वाटते, जशी की मला वाटते. तुम्ही आता दंग होचाल की याची किंमत काय आहे. याची किंमत आहे अराउंड 60 to 85 पर्यंत, 60 to 85 पर्यंत इन मार्केट. आणि ही अकलूजमध्ये मिळत नाही. मी पुण्यावरून आले, टिळक रोडला त्या शॉपचं मला नाव आठवत नाहीये, त्या शॉपमधून मी घेतलेली. का तर मला माझ्या कमिशन वर्कमध्ये काही सुद्धा अशी पार्शलिटी करायची नव्हती की मी कोणत्या पेन्सिल ड्रॉ करतो किंवा प्रीमियम क्वालिटी वापरत नाही. त्यासाठी मी प्रीमियम क्वालिटीसाठी ही पेन्सिल वापरतो. याच्यात माझ्याकडे 4B एक आहे, HB एक आहे. 2B नाही घेतली कारण की 2Bचा इतका म्हणजे यूज होत नाही, कारण की मी जास्त करून 2Bची ही वापरतो, कारण की स्मूथ आहे, मस्त चालते पेन्सिल पेजवर. देन ही आहे 6B. एवढ्या 3 पेन्सिल्स मी इन कमिशन वर्क्स वापरतो. विदाउट कमिशन वर्क नसले तर ऑल स्केच ड्रॉ करण्यासाठी मी ह्या पेन्सिल, आर्टलाइनच्या पेन्सिल आणि आउटलाईन ड्रॉ करायची असली तर अप्सरा पेन्सिल लाईट पण असतात. आणि जर त्यांच्यात तुम्ही B व्हर्जन मधल्या पेन्सिल घेतल्या
तर त्या डार्क होत जातात, म्हणजे 2B 4B 6B अशा डार्क होत जातात हळूहळू. सो गाईज एवढंच होतं ह्या व्हिडिओमध्ये. ह्या 3 पेन्सिलचं तुम्हाला कम्पॅरिझन किंवा शॉर्टमध्ये डिटेल्स वगैरे सांगायच्या होत्या. सो तुम्ही आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि ह्या 3 पेन्सिलमध्ये जर कोणी आर्टिस्ट पाहत असाल तर ह्या 3 पेन्सिलमध्ये तुम्हाला कोणती पेन्सिल जास्त वर्थित वाटते नक्की कमेंट डाऊन करा, खाली कमेंट करा. अँड थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. ॲज ऑलवेज डू प्रॅक्टिस, डू इम्प्रूव्ह. अँड काय प्रॅक्टिस करा, रब राखा. चलो बाय बाय.